Hello students, today we are going to start one of the new topic from the 10th standard, that is life processes in living organisms part 2. In previous class we already discussed about the different life processes. Means in 9th standard you already studied the different life processes, and these are nothing but the excretion, nutrition, respiration, then sensation, response, control and coordination, and all these life processes which are essential to alive the living organisms. म्हणजे आपण ऑलरेडी 9th स्टँडर्ड मध्ये शिकलेलो आहोत की लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या लाईफ प्रोसेसेस होतात. जसं न्यूट्रिशन आहे, एक्सक्रीशन आहे, देन द रेस्पिरेशन असेल, त्याचबरोबर रिस्पॉन्स आहे, कंट्रोल कोऑर्डिनेशन असेल. ऑल दीज प्रोसेस लाईफ प्रोसेसेस विच आर इसेन्शियल टू रिमेन अलाइव्ह फॉर द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. म्हणजे एखाद्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमला जिवंत राहण्यासाठी त्याच्यामध्ये या सगळ्या लाईफ प्रोसेस होणं गरजेचं आहे. अलॉंग विथ ऑल दीज लाईफ प्रोसेसेस also there is one life process which take place in the living organism, and this is nothing but the reproduction. But this reproduction, this life process which is not essential to remain alive for the living organism, but this life process, that is reproduction, which maintain the continuity of the species. Because every living organism which having the ability to produce the new young ones. जे आपण जर बघितलं प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये ॲबिलिटी आहे की त्याच्यासारखाच नवीन ऑर्गॅनिझम प्रोड्यूस करण्याची, आणि त्यालाच आपण रिप्रोडक्शन म्हणतो. आणि ह्या रिप्रोडक्शन मुळे कंटिन्युटी ऑफ द स्पेसीज होणार आहे. म्हणजे एका स्पेसीज पासून त्याच्यासारखेच नवीन इंडिव्हिज्युअल फॉर्म होतील, नवीन यंग वन्स फॉर्म होतील, आणि त्या यंग वन्स जेव्हा मॅच्युअर होणार आहेत तेव्हा त्यामध्ये त्या यंग वन्स मध्ये पण रिप्रोडक्शन करण्याची ॲबिलिटी डेव्हलप होणार आहे. सो रिप्रोडक्शन, दिस लाईफ प्रोसेस विच ऑल्सो टेक प्लेस इन ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम. देन व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ दिस रिप्रोडक्शन? Reproduction means formation of new organism of the same species by earlier existing organism is called reproduction. Reproduction म्हणजे काय असणार आहे तर फॉर्मेशन ऑफ न्यू ऑर्गॅनिझम ऑफ द सेम स्पेसीज. एका स्पेसीसचे त्याच्यासारखेच नवीन ऑर्गॅनिझम फॉर्म होणार आहे फ्रॉम द फ्रॉम द अर्लियर एक्झिस्टिंग ऑर्गॅनिझम. जे अर्लियर एक्झिस्टिंग ऑर्गॅनिझम आहे त्या ऑर्गॅनिझम पासून नवीन इंडिव्हिज्युअल नवीन ऑर्गॅनिझम फॉर्म होणार आहे त्या सेम स्पेसीसचे. त्या प्रोसेसला आपण म्हणतो रिप्रोडक्शन. And by this reproduction process, the new organism, new young ones are produced, and it maintain the continuity of the species. Then this reproduction, which also play very important role in the evolution of the species. जर आपण बघितलं सेक्शुअल रिप्रोडक्शन जे असणार आहे त्या सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये आपल्याला रिकॉम्बिनेशन्स पाहायला मिळतात, जेनेटिक रिकॉम्बिनेशन तिथं पाहायला मिळणार आहे, म्हणजे व्हेरिएशन आपल्याला पाहायला मिळतात. अँड दिस व्हेरिएशन विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द इव्हॉल्युशन. When we observe the reproduction, there are two main types of the reproductions which are take place in the living organism, and these are nothing but the asexual reproduction and sexual reproduction. म्हणजे जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये रिप्रोडक्शन हे दोन मेथडनी होईल, असेक्शुअल रिप्रोडक्शन अँड सेक्शुअल रिप्रोडक्शन. इन असेक्शुअल रिप्रोडक्शन मेथड देर इज नो इन्व्हॉल्वमेंट ऑफ द गॅमेट्स. असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये गॅमेट इन्व्हॉल्व होणार नाहीत, अँड दिस रिप्रोडक्शन विच इज टेक प्लेस फ्रॉम द सिंगल इंडिव्हिज्युअल. एका इंडिव्हिज्युअल पासूनच नवीन यंग वन्स फॉर्म होणार आहेत, and there is a no fusion of the gametes, there is a no involvement of the male and female gametes. मेल आणि फिमेल गॅमेटची त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असणार नाही. विदाउट फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट, when the reproduction is take place, means there is a formation of new young ones from the organism, pre-existing organism, then this reproduction is known as asexual reproduction. पण जर आपण सेक्शुअल रिप्रोडक्शन बघितलं तर सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये मेल अँड फिमेल गॅमेट हे दोन्ही पण इन्व्हॉल्व असणार आहे.
when the reproduction is take place by the fusion of male and female gamete, then this type of the reproduction which is known as sexual reproduction. Here we discuss about the asexual reproduction in unicellular organism. आपण इथं asexual reproduction in unicellular organism डिस्कस करणार आहोत. तर asexual reproduction आहे म्हटल्यानंतर इथं गॅमेट्स इन्व्हॉल्व असणार नाहीत. एकाच ऑर्गॅनिझम पासून नवीन यंग वन्स फॉर्म होतील आणि इथं जे काही नवीन ऑर्गॅनिझम्स फॉर्म होणार आहेत, न्यू यंग वन्स फॉर्म होतील. दीज न्यूली फॉर्म young ones or the organism which are similar to the parent, ते एक्झॅक्टली सिमिलर पॅरेंट सारखे असणार, सेम पॅरेंट सारखेच नवीन इंडिव्हिज्युअल डेव्हलप होणार आहेत. कारण तिथं गॅमेट फॉर्म होणार नाहीयेत, सिम्पली असेक्शुअल रिप्रोडक्शननी न्यू ऑर्गॅनिझम फॉर्म होतील. So this asexual reproduction in which the new organisms are produced, they are exactly similar to the parent. When we observe the asexual reproduction in unicellular organism, then we observe that in unicellular organism, the asexual reproduction which is take place by the different method. That is binary fission, then the multiple fission and budding method. These are the different methods by which the asexual reproduction is take place in the unicellular organism. For that study we can carry out one experiment. आता जर आपल्याला हे रिप्रोडक्शन युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये म्हणजेच प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम दॅट इज बॅक्टेरिया अँड प्रोटिस्ट किंगडम, प्रोटिस्ट मध्ये आपण सगळे युनिसेल्युलर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम इन्क्लूड केलेले आहेत. आणि हे जे युनिसेल्युलर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम जे असणार आहेत म्हणजेच आपण बघू शकतो अमीबा आहे, पॅरामेशियम आहे, युग्लिन आहे, या युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये जे असेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आहे, दिस असेक्शुअल रिप्रोडक्शन विच इज सिम्पली टेक प्लेस बाय द बायनरी फिशन मेथड. म्हणजेच हे जे काही रिप्रोडक्शन होईल इन दॅट protist and the prokaryotic organism, the reproduction is take place by the binary fission method. आता इथे जर आपण बघितलं त्यासाठी आपण एक एक्सपेरिमेंट करू शकतो. यू कॅन टेक वन कोनिकल फ्लास्क, एक कोनिकल फ्लास्क आपण घेणार आहोत. ऍड सम वॉटर फ्रॉम द पॉन्ड and in that pond there is a stagnant water and there is also growth of aquatic plant. अशा पॉन्ड मधून आपण काय करणार आहोत, एखाद्या तलावामधून आपण वॉटर कलेक्ट करणार आणि ते वॉटर आपण एका कोनिकल फ्लास्क मध्ये कलेक्ट करणार. की ज्या पॉन्ड मध्ये वॉटर हे कसं असणार आहे, स्टॅग्नंट वॉटर असेल, साठलेलं पाणी असणार आहे, ते वाहतं पाणी असणार नाही. त्याचबरोबर त्या पॉन्ड मध्ये, त्या तलावामध्ये काही ॲक्वॅटिक प्लांट्स आले असतील. अशा या असं हे वॉटर आपण एका कोनिकल फ्लास्क मध्ये घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, यू कॅन ऍड सम व्हीट ग्रेन्स अँड सम ॲक्वॅटिक प्लांट्स इन दॅट कोनिकल फ्लास्क. या कोनिकल फ्लास्क मध्ये काही ॲक्वॅटिक प्लांट म्हणजे काही अलगी आपण त्याच्यामध्ये ऍड करणार आहोत. त्याचबरोबर त्यामध्ये आपण काही व्हीट ग्रेन्स ऍड करणार, म्हणजे गहू आपण थोडे त्याच्यामध्ये ऍड करणार. अँड केप दिस कोनिकल फ्लास्क फॉर 3 days. 3 दिवस तो कोनिकल फ्लास्क आपण आहे तसाच ठेवून देणार. And on the 4th day, early in the morning, you can take 1 drop from this conical flask on a slide. त्या कोनिकल फ्लास्क मधलं 1 ड्रॉप वॉटर आपण काय करणार आहे, यू कॅन टेक 1 ड्रॉप ऑफ वॉटर फ्रॉम दिस कोनिकल फ्लास्क ऑन ए स्लाइड ऑन ए 4th डे. 4थ्या दिवशी बरोबर आपण त्याच्यामधला त्या कोनिकल फ्लास्क मधला 1 ड्रॉप आपण स्लाइड वरती घेणार आहोत. Keep cover slip on this drop and observe under the compound microscope. आणि त्यानंतर आपण ती स्लाइड कंपाऊंड मायक्रोस्कोप खाली बघणार आहोत. आता 3 दिवस आपण हे वॉटर या कोनिकल फ्लास्क मध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण व्हीट ग्रेन ऍड केले होते, ॲक्वॅटिक प्लांट ऍड केले होते आपण, आणि ते पूर्णपणे त्याचं डिकम्पोजिशन होणार आहे. आणि असं डिकम्पोजिशन झाल्यानंतर 4थ्या दिवशी अर्ली इन द मॉर्निंग आपण त्याच्यामधला 1 ड्रॉप वॉटर घेतलेले आणि ती स्लाइड आपण प्रिपेअर करून कंपाऊंड मायक्रोस्कोप खाली पाहिली असता आपल्याला काय दिसेल, इन दॅट स्लाइड यू ऑब्झर्व द डिफरंट प्रोटिस्ट. वेगळे प्रोटिस्ट आपल्याला पाहायला मिळतील, मीन्स अमीबा, पॅरामेशियम, युग्लिन. अँड दिस प्रोटिस्ट शोज द बायनरी फिशन.
त्या प्रोटिस्ट मध्ये आपल्याला असेक्शुअल रिप्रोडक्शन पाहायला मिळेल. बायनरी फिशन मेथडनी त्यांच्यामध्ये रिप्रोडक्शन झालेलं आपल्याला पाहायला मिळणार. And in this way, the simple binary fission method, transverse binary fission method, and longitudinal binary fission method, these three different binary fission methods which are observed in different protists. जर आपण सुरुवातीला बघितलं, that is the simple binary fission method which is observed in amoeba. amoeba मध्ये जर आपण बघितलं तर amoeba मध्ये आपल्याला सिंपल बायनरी फिशन मेथड पाहायला मिळते. तर अमिबा जो असणार आहे त्या अमिबाला एक स्पेसिफिक असा शेप नाहीये, इरेग्युलर इन शेप आहे, तो असिमेट्रिकल इन शेप असणार, त्याला पर्टिक्युलर असा शेप नाही. त्यामुळे हा अमिबा जो असणार आहे त्याचे जे काही बायनरी फिशन मेथड होणार आहे त्या बायनरी फिशन मेथड मध्ये कोणत्याही प्लेन मधून ही बायनरी फिशन मेथड होईल. अँड सो दिस टाइप ऑफ द बायनरी फिशन मेथड विच इज नोन एज अ सिंपल बायनरी फिशन मेथड. And during this simple binary fission method, from the one individual there is a formation of the two individuals, two daughter amoeba form होते. And during this simple binary fission method, the division of the cell which is take place simply by the mitosis or amitosis. म्हणजे हे जे काही बायनरी फिशन होणार आहे ते बायनरी फिशन होताना तिथं सेलची डिव्हिजन होईल आणि एका सेल पासून दोन नवीन सेल्स फॉर्म होतील, त्यांना आपण डॉटर अमिबा म्हणणार आहोत. आणि हे जी काही प्रोसेस होणार आहे त्यावेळी एकतर तिथं मायटॉसिस होईल, मायटॉसिस झालं तर ज्या दोन डॉटर सेल्स फॉर्म होणार आहेत त्या सेम असतील. पण जर तिथं अमायटॉसिस झालं तर सायटोप्लाझम अँड न्यूक्लियस विच इज अनइक्वली डिस्ट्रीब्युटेड, इक्वली डिस्ट्रीब्युटेड न होता अनइक्वली डिस्ट्रीब्युटेड ते होईल. सो the simple binary fission method which is observed in amoeba, and this binary fission method which is observed or which is take place in these organism during the favorable condition, means whenever there is a availability of the plenty of food material, म्हणजे सगळ्या एन्व्हायरमेंटल कंडिशन या फेवरेबल असतील, प्लेंटी ऑफ अमाउंट मध्ये फूड मटेरियल वॉटर अवेलेबल असेल, अशा वेळेस तिथं बायनरी फिशन मेथड होणार आहे. And when we observe the simple binary fission method in amoeba, then this parent amoeba in which firstly the karyokinesis is take place, means division of nucleus is take place. And in this way there is a formation of the two nuclei, two daughter nuclei form होतील, and the cytoplasm and cell organelles they are also equally distributed. And in this way from this one parent amoeba there is a formation of two daughter amoeba, दोन daughter amoeba तिथं फॉर्म होणार आहे. म्हणजेच आपण जर बघितला हा अमिबा आहे पॅरेंट अमिबा, त्याच्यामध्ये सुरुवातीला कॅरियोकायनेसिस झालं म्हणजे डिव्हिजन ऑफ न्यूक्लियस झालं, दोन डॉटर न्यूक्लियाय फॉर्म झाले आणि बरोबर सेंटरला इथं कॉन्स्ट्रिक्ट फॉर्म झाली आणि ती बरोबर सेंटर बरोबर पेनिट्रेट झाली की ज्यामुळे सायटोप्लाझम आणि सेल ऑर्गॅनली यांचं काय झालेलं आहे ते इक्वली डिस्ट्रीब्युटेड झालेलं आहे. जर मायटॉसिस झालं तर इक्वली त्यांचं डिस्ट्रीब्युशन होणार आहे. अँड इन दिस वे सायटोकायनेसिस इज टेक प्लेस अँड ऍट द एंड ऑफ दिस सिंपल बायनरी फिशन मेथड देर इज अ फॉर्मेशन ऑफ टू डॉटर अमिबा. Then when we observed in the paramecium, the paramecium which is also a unicellular animal which is included in kingdom protista मध्ये तो include केलेला आहे paramecium, and in this paramecium also there is a binary fission method, but this binary fission method or the division of these paramecium which is take place by ट्रान्सवर्सली हे डिव्हिजन होणार आहे, ट्रान्सवर्स प्लेन मध्ये हे डिव्हिजन होईल. अँड सो दिस टाइप ऑफ द बायनरी फिशन मेथड विच इज नोन ॲज ए ट्रान्सवर्स बायनरी फिशन मेथड. Means whenever there is a favorable condition, in that favorable condition this parent paramecium which shows the transverse binary fission method. Means firstly there is a karyokinesis. The paramecium मध्ये जर आपण बघितलं तर दोन न्यूक्लियर प्रेझेंट असतात, एक सर्क्युलर असतो आणि एक किडनी शेप असतो आणि या दोन्ही न्यूक्लियरचं तिथे काय होईल डिव्हिजन होणार आहे. And in this way the karyokinesis is take place, and after the karyokinesis cytokinesis is take place, and this cytokinesis which is
take place in the transverse way. Transverse method ni ही बायनरी फिशन होणार आहे. and at the end there is a formation of the two daughter paramecium. दोन daughter paramecium तिथे फॉर्म होते. then when you observe the युग्लिना, आता जर आपण युग्लिना मध्ये बघितलं तर युग्लिना मध्ये पण बायनरी फिशन आपल्याला बायनरी फिशन मेथड पाहायला मिळते. and in the युग्लिना which is also a unicellular eukaryotic organism, and this yuglina which shows the binary fission method, but the division of this yuglina which is take place longitudinal way, fission method होईल. and so this is called as a longitudinal binary fission method, in which this parent euglena which undergo karyokinesis, there is a formation of two daughter nuclei, and then the cytokinesis is take place, division of the cell is takes place, and which is take place in the longitudinal way, and in this way there is a formation of the two daughter euglena. So when you observe this binary fission method in the amoeba, paramecium and euglena, in all these protists, this binary fission method which is take place during the favorable condition. Favorable condition मध्येच ही binary fission method. Then multiple fission. Multiple fission, this type of the asexual method which is also observed in all these protists. या सगळ्या प्रोटिस्ट मध्ये ही मल्टिपल फिशन मेथड पण आपल्याला पाहायला मिळते. and by this multiple fission method the asexual reproduction is take place. Whenever there is a adverse environmental condition, means unfavorable environmental condition, म्हणजे जर आपण बघितलं तर तिथं फूड मटेरियल अवेलेबल नाहीये किंवा वॉटर कमी प्रमाणात असेल, अशा कंडिशनला म्हणजे ऍडव्हर्स एन्व्हायरमेंटल कंडिशन असेल, अनफेवरेबल एन्व्हायरमेंटल कंडिशन असेल, अशा वेळी या प्रोटिस्ट मध्ये जे असेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आहे त्याला आपण मल्टिपल फिशन म्हणतो. Whenever there is an unfavorable condition, in that case this parent amoeba which stop the formation of pseudopodia. या अमिबा मध्ये जे काही असे त्याच्यामध्ये सुडोपोडिया असे फॉर्म होतात. म्हणजेच इथे आपल्याला जसे लेग सारखं फूट लेग स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतं त्याला आपण सुडोपोडिया म्हणतो. आणि ते त्याला लोकोमोशन साठी आणि कॅप्चरिंग ऑफ द फूड मटेरियल साठी इम्पॉर्टंट आहे. पण जेव्हा अनफेवरेबल कंडिशन असेल त्यावेळी हा अमिबा सुडोपोडिया फॉर्म करणार नाही. अँड दिस अमिबा विच बिकम्स सर्क्युलर इन शेप, हा अमिबा सर्क्युलर शेप मध्ये होईल. and on their plasma membrane there is a formation of the thick protective covering. या प्लाझ्मा मेम्ब्रेन वरती सेल मेम्ब्रेन वरती अमिबाच्या सेल मेम्ब्रेन वरती एक थिक प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग फॉर्म होतं. and then this amoeba which forming the thick protective covering which is known as a cyst, त्याला आपण cyst म्हणतो, means encysted structure of amoeba which is known as a cyst. आणि या सिस्ट मध्ये जे प्रॉमिनंट न्यूक्लियस आहे दिस न्यूक्लियस अंडरगो डिव्हिजन अँड रिडिव्हिजन. या न्यूक्लियस मध्ये डिव्हिजन रिडिव्हिजन होतील, कॅरिओकायनेसिस होणार आहे, नंबर ऑफ न्यूक्लिआय फॉर्म होतील अँड ऑल्सो देर इज ए सायटोकायनेसिस. म्हणजे कॅरिओकायनेसिस आणि सायटोकायनेसिस होणार, म्हणजेच डिव्हिजन ऑफ न्यूक्लियस होईल, नंबर ऑफ न्यूक्लिआय फॉर्म होतील, त्याचबरोबर जे सायटोप्लाझम आहे त्याचं पण डिव्हिजन होईल. आणि इन दिस वे in this cyst there is a formation of number of amebili. तिथे काय फॉर्म होतील, there is a formation of the number of amebili फॉर्म होतील. A unfavorable condition, in that unfavorable condition the division of nucleus and division of cytoplasm is take place, and in this way the number of amebili which are formed इनसाइड दिस सिस्ट. या सिस्ट मध्ये जे स्ट्रक्चर फॉर्म होणार आहे की ज्याच्या प्लाझ्मा मेम्ब्रेन वरती एक थिक प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग फॉर्म झाले आणि या प्लाझ्मा मेम्ब्रेनच्या आतमध्ये असे नंबर ऑफ अमेबिली फॉर्म होतील व्हेनेवर देयर इज ए फेवरेबल कंडिशन. आता अनफेवरेबल कंडिशन कंप्लीट झालेली आहे, ऍडव्हर्स एन्व्हायरमेंटल कंडिशन संपून जेव्हा फेवरेबल कंडिशन या
अमिबाला अवेलेबल होणार आहे तेव्हा हे जे काही थिक प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहे ते रप्चर होईल अँड ऑल दिस अमिबेली विच आर द डॉटर अमिबा विच आर रिलीज फ्रॉम दिस सिस्ट, या सिस्ट मधून ते रिलीज होतील अँड लाईव्ह इंडिपेंडंटली, आणि ते इंडिपेंडंटली लाईव्ह होणार आहे. So this method of the asexual reproduction which is known as multiple fission method, त्याला आपण multiple fission method म्हणतो कारण एकाच वेळी नंबर ऑफ अमिबिडी तिथं फॉर्म होणार आहेत, म्हणजेच नंबर ऑफ डॉटर अमिबा तिथं फॉर्म होतात. हे जे काही असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे मल्टिपल फिशन हे फक्त अनफेवरेबल कंडिशन मध्येच होणार आहे. ऍडव्हर्स एन्व्हायरमेंटल कंडिशन असेल त्यावेळी या युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये मल्टिपल फिशन मेथडनी काय होईल, असेक्शुअल रिप्रोडक्शन होईल. देन द थर्ड टाइपचं जे असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे, दिस इज नथिंग बट द बडिंग मेथड. And this budding type of the asexual reproduction which is observed in the yeast. Yeast is the unicellular fungus. yeast हे एक युनिसेल्युलर फंगस आहे की त्याचं सायंटिफिक नेम आहे शॅकेरोमायसिस सेरिवेसी. आणि या शॅकेरोमायसिस सेरिवेसी या युनिसेल्युलर फंगस मध्ये जर आपण बघितलं तर ही युनिसेल्युलर फंगस जी असणार आहे त्याच्यामध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन हे बडिंग मेथडनी होणार आहे. म्हणजे जर आपण बघितलं ही जी काही ईस्ट सेल आहे त्या ईस्ट सेल मध्ये आपल्याला बडिंग मेथड पाहायला मिळते. आणि त्याच्यासाठी आपण एक एक्सपेरिमेंट अरेंज करू शकतो. यू कॅन टेक 5 ग्रॅम active yeast powder in a conical flask, the conical flask containing 50 ml water. एक कोनिकल फ्लास्क आपण घेणार आहे, त्या कोनिकल फ्लास्क मध्ये आपण 50 ml वॉटर घेतले and add 5 ग्रॅम active yeast powder त्याच्यामध्ये आपण ऍड केली. Then add 10 ग्रॅम टेबल शुगर in that conical flask. त्या कोनिकल फ्लास्क मध्ये त्या वॉटर मध्ये आपण परत 10 ग्रॅम टेबल शुगर ऍड करणार आहोत. अँड द ऑलरेडी वी टेक द वॉटर. आता हे जे काही वॉटर आपण घेणार आहोत ते वॉटर कसं आहे, ल्यूक वॉर्म वॉटर आहे, म्हणजे कोमट पाणी आपण घेणार आहोत. आणि त्या कोमट पाण्यामध्ये आपण 5 ग्रॅम ईस्ट पावडर ऍड केलेली आहे आणि 10 ग्रॅम आपण काय ऍड केलेलं आहे, टेबल शुगर ऍड केली. केप्ट दिस कोनिकल फ्लास्क ऍट ए वॉर्म कंडिशन, म्हणजेच जिथं वॉर्म प्लेस असेल त्या वॉर्म प्लेसला वॉर्म कंडिशन मध्ये आपण कोनिकल फ्लास्क आपण तिथं ठेवणार आहोत. केप दिस कोनिकल फ्लास्क ऍट ए वॉर्म प्लेस फॉर द 1 hour. 1 तासासाठी तो कोनिकल फ्लास्क हा वॉर्म प्लेसला उबदार ठिकाणी तो ठेवून द्यायचा. आफ्टर 1 hour you can take 1 drop from this conical flask on a slide. आपण एक स्लाइड घेतली आणि त्या स्लाइड वरती एक ड्रॉप आपण वॉटर, त्या कोनिकल फ्लास्क मधून एक ड्रॉप वॉटर आपण ह्या स्लाइड वरती घेतला आणि त्या परत त्या ड्रॉप वरती आपण अशी एक कव्हर स्लिप ठेवणार. अँड ऑब्झर्व दिस स्लाइड अंडर द कंपाऊंड मायक्रोस्कोप अँड यू ऑब्झर्व दॅट दिस ईस्ट सेल शोज द बडिंग. म्हणजे प्रत्येक ईस्ट सेल जे असणार आहे त्या ईस्ट सेल मध्ये आपल्याला तिथं बड फॉर्मेशन झालेल्या पाहायला मिळते. Means this unicellular fungus yeast, there is a bulging on this parent yeast cell. ही जी काय parent yeast cell असणार आहे त्या parent yeast cell वरती आपल्याला असं थोडंसं bulge आपल्याला पाहायला मिळेल. bulge म्हणजेच असं थोडंसं swelling आपल्याला पाहायला मिळेल आणि ते swelling हळूहळू मोठं होणार आहे. This bulge which is enlarge means there is a formation of the bud. हळूहळू तिथे काय फॉर्म होते तर बड फॉर्म व्हायला लागते. आणि ही जी काही बड फॉर्म होणार आहे त्याच वेळी या पॅरेंट ईस्ट सेल मध्ये जे न्यूक्लियस आहे त्या न्यूक्लियस मध्ये कॅरिओकायनेसिस होणार आहे. अँड देन देर इज अ फॉर्मेशन ऑफ द 2 डॉटर न्यूक्लियाय. 2 डॉटर न्यूक्लियाय फॉर्म होतील. आउट ऑफ these 2 nuclei, 1 nuclei which is move into this bud or into this bulge. हे जे काही स्वेलिंग आहे किंवा बड फॉर्म झाली आहे त्या बड मध्ये एक न्यूक्लियस काय होणार आहे, हे
मूव्ह होईल. अँड इन दिस वे देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ द बर्ड. अशा या ईस्ट सेल वरती अशा नंबर ऑफ काय होतील, बर्ड्स फॉर्म होणार. And when these birds are mature, these birds which are detached from the parent yeast cell and live independently. आणि त्या independently live होतील. In this way, in the yeast, this unicellular fungus, that is Saccharomyces cerevisiae, we observed that asexual reproduction is take place simply by the budding method. म्हणजे हे जे काही ईस्ट सेल आहे या ईस्ट सेल वरती छोटीशी बड फॉर्म होणार आहे आणि पॅरेंट सेल मधलं न्यूक्लियस मध्ये डिव्हिजन होईल. 2 डॉटर न्यूक्लियर फॉर्म होतील. एक न्यूक्लियस हे या बड मध्ये ते मूव्ह होईल, तिथं ते ट्रान्सफर केलं जाईल आणि त्यानंतर मूव्ह झाल्यानंतर नेक्स्ट हळूहळू ह्या नंबर ऑफ अशा बर्ड्स डेव्हलप होतील. जेव्हा ती बर्ड मॅच्युअर होते तेव्हा ती पॅरेंट सेल पासून डिटॅच होते अँड लाईव्ह इंडिपेंडेंटली. In this way, the unicellular organism shows the asexual reproduction method, and by this asexual reproduction method, within a short duration of time, number of new organisms are produced. As well as in the asexual reproduction, there is no involvement of the male and female gamete. किंवा तिथं मेल आणि फिमेल गॅमेट फॉर्मेशन होण्याची किंवा मेल अँड फिमेल गॅमेट फॉर्म करण्याची गरज असणार नाही. तिथं मेल अँड फिमेल गॅमेट या रिप्रोडक्शन मध्ये इन्व्हॉल्व असणार नाही, त्यांचं फ्युजन होणार नाही. तर एकच इंडिव्हिज्युअल हे नंबर ऑफ न्यू ऑर्गॅनिझम फॉर्म करू शकतो आणि जे काही नवीन ऑर्गॅनिझम फॉर्म होतील ते सेम पॅरेंट सेल सारखेच असणार आहे. सो इन दिस वे in unicellular organism the asexual reproduction is take place by the binary fission method, multiple fission method and budding method. याच्याशी रिलेटेड काही क्वेश्चन्स आपल्याला विचारले जातील किंवा त्याच्या ज्या डायग्रॅम्स आहेत त्या डायग्रॅम्स पण परीक्षेमध्ये आपल्याला विचारले जाऊ शकतात. डायग्रॅम्स दिल्या जाऊ शकतात. एखादी डायग्रॅम त्याच्यामध्ये दिली जाईल आणि त्या डायग्रॅम मध्ये कोणत्या टाईपचं रिप्रोडक्शन होतंय हे आयडेंटिफिकेशन साठी सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतं. किंवा इन ऍडव्हर्स एन्व्हायरमेंटल कंडिशन युनिसेल्युलर प्रोटेस्ट शोज डॅश डॅश टाइप ऑफ द सेक्शुअल रिप्रोडक्शन. अशा टाईपचा क्वेश्चन पण आपल्याला विचारला जाऊ शकतो. किंवा जे काही युग्लिनामध्ये लॉंजिट्युडिनल फिशन मेथड आहे, देन पॅरामेशियम ट्रान्सवर्स बायनरी फिशन मेथड आहे आणि अमिबामध्ये सिंपल बायनरी फिशन मेथड आहे. या ज्या काही मेथड्स आहेत याच्यावरती पण मॅच द पेअरचा सुद्धा क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. So this is all about the asexual reproduction in unicellular organisms. Thank you very much.